आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापुरी स्टाईलचा एक चिकन मसाला। इथे थोडंसं कोल्हापुरी म्हटल्यावरती आणि चिकन म्हटल्यावर थोडंसं तेल जास्त, 1-2 चमचे। इकडे आपण 2 कांदे मिक्सरला थोडेसे ग्राइंड करून घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये सॉटे करून घेणार आहोत। आणि थोडीशी कोथिंबीर, आणि नेहमीपेक्षा जरा जास्त घालायची आहे। हे व्यवस्थित परतून घ्यायचे। आपण आता काय करूया, गॅस कमी करूया। कांदा आपण कोमून घेतोय, थोडासा सॉटे करतोय। तर आपण काय करूया, तोपर्यंत आपण वाटून घेऊया। आपण ह्याच्यात सुरुवातीला खोबरं 7 ते 8 टेबलस्पून खोबरं आहे, त्यानंतर धणे 2 टेबलस्पून घेतलेत, काळं मिरी, दालचिनी आणि लवंग घेतलेले आहेत, 8 ते 10 काळं मिरी आणि 4 ते 5 लवंगा। त्यानंतर काजू घेतले आपण इकडे 1 टेबलस्पून, आणि आपल्या इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या शंकेश्वरी मिरच्या आहेत। आणि आता आपण मिक्सरला हे सगळं, आणि ह्याच्यात पाणी नाही घालायचं, ड्रायच आपण वाटून घ्यायचं आहे। आपला मसाला वाटला गेलाय। हा मसाला असा ड्राय झाला पाहिजे, ह्याच्यात आपण पाणी अजिबात घातलेलं नाही आणि एकदम बारीक पण नाही करायचे। आता आपण हा मसाला ह्या चिकनला लावून घेणार आहोत, म्हणजे प्रत्येक पीसला तो मसाला लागला पाहिजे। त्याच्यानंतर आपण इकडे आलं लसूण पेस्ट घेतली, साधारण 1 टेबलस्पून ती घेतोय। त्यानंतर इथे आपण मिक्स मसाला आपला साधारण 1 चमचा। कोल्हापुरी म्हटल्यावर थोडासा तिखट चटका लागलाच पाहिजे, आणि चवीप्रमाणे मीठ, म्हणजे आपल्या हाताची चव त्याच्यात आली पाहिजे। चिकनला असं व्यवस्थित सगळं लागलं गेलं पाहिजे, असं आपण सगळं मिक्स करायचं। प्रत्येक चिकन पीसला हा सगळा मसाला मस्तपैकी लागला गेलेला आहे। आता आपण आपला जो कांदा परतलेला आहे त्याच्यामध्ये घालणार आहोत, थोडंसं पाणी घालणार आहोत आणि वाफेवर शिजून घेणार आहोत। हे आपण आता पाणी घेऊन थोडंसं भांडं व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, आणि हा मसाल्यात आपण घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करायचे। आणि थोडं पाणी घालूया आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण आपली ही अशी एकदम पातळ ग्रेव्ही नाही होणार आहे, थिक ग्रेव्ही होणार आहे। सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, झाकण ठेवूया आणि एक 15 मिनिटं वाट बघूया। बघूया कोल्हापुरी स्टाईल चिकन मसाला तयार आहे का। तयार आहे, चिकन शिजलाय, तेल मस्तपैकी त्याचा तवंग आलेला आहे, कलरही मस्त आलेला आहे। गॅस बंद करूया आणि आता आपण एका छानशा भांड्यामध्ये ते काढून घेऊया। मला माहिती आहे तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पण अजून रेसिपी पूर्ण झालेली नाही आहे। आपल्याला मस्तपैकी त्याला लाल मिरचीचा तडका द्यायचा आहे, आणि तो पण बटरने। आणि इथे 1 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे। बटर पूर्णपणे वितळलं पाहिजे। आता हे झालेलं आहे, आता आपल्याला हे चिकनवर घालायचं आहे। गॅस बंद करूया, आपण ह्याच्यावरती आधी मिरच्या अशा वरती ठेवू, आणि हे बटर त्याच्यावर असं, थोडीशी कोथिंबीर। कोल्हापुरी ढंगाची लई भारी रेसिपी एकदम तयार आहे। तुम्ही पण ताव मारायला तयार असणार मला माहितीच आहे, पण मला काय राहवत नाही, मला ताव मारायचा आहे। तर आपण आता भेटूया पुढच्या मेजवानीत।